सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। चिपी विमानतळाला 100% VGF सुविधा मिळाल्यामुळे आठवड्याचे 7ही दिवस मुंबई सिंधुदुर्ग विमानसेवा सुरू ठेवण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती नितेश राणेंनी दिली। अजून एक छोटा विषय आहे की चिपी विमानतळासाठी आत्ताच कॅबिनेटने 100% VGF ची योजना जाहीर केलेली आहे। चिपी विमानतळामध्ये आता मुंबई ते चिपीचं विमान बंद होतं। आता आजच्या ह्या निर्णयामुळे आठवड्याचे 7 दिवस आता VGF ची सुविधा मिळाल्यामुळे आठवड्याचे 7 दिवस आता विमान सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे। अजून एक छोटा विषय आहे की चिपी विमानतळासाठी आत्ताच कॅबिनेटने 100% VGF ची योजना जाहीर केलेली आहे। चिपी विमानतळामध्ये आता मुंबई ते चिपीचं विमान बंद होतं। आता आजच्या ह्या निर्णयामुळे आठवड्याचे 7 दिवस आता VGF ची सुविधा मिळाल्यामुळे आठवड्याचे 7 दिवस आता विमान सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे।